आपल्या अल्बर्ट आइन्स्टाईनने बऱ्याच वर्षापूर्वी म्हटल्या ना, पृथ्वीवरची साधी मधमाशी नष्ट झाली तर 7 वर्षात पृथ्वी सुद्धा नष्ट होईल. आम्ही हो छंद गेले 20-25 वर्षापासून हे जोपासतो. नमस्कार, येवकार तुमकां पासय कार्यावळीन. गोंयचो आनी कोकणचो तसो संबंध खूब वर्सां पयलींचो आनी गोंय हे कोकणाचोच एक भाग असो मानता. एका वटेन आमी गोंयान मँग्रुव्ज विशयी हांगा तांचें संवर्धन जावचें, कापचें न्ही म्हणून काम करता, जाल्यार दुसऱ्या वटेन तशेंच आनी तेच तरेचें काम कोकणांनी जाता. आमी सध्या आसा आचरा ह्या गांवांत आनी ह्या गांवांत एक मनीस आसा सो फाटली कितलींशींच वर्सां आपल्या पर्सनल लेवलाचेर काम करता की हांगचे मँग्रुव्ज वाचचे म्हणून. वडील हे गावठी वाईज होते. त्यांना झाडा पाल्याची सगळ्यांची अशी औषध ह्या सगळ्या झाडांची माहिती होती आणि ते सगळे लोकांका ते दशकृषीतले लोक त्यांच्याकडे वशेत मागाक यायचे. मग ते त्यांच्याबरोबर मी लहान असताना जाऊन त्यांचे काढूची पद्धत काय काय झाडां ती थोडी वळखान ह्या झाडाबद्दल किंवा निसर्गाबद्दल म्हाका आवड निर्माण झाली. तुम्ही केन्ना पयले फावटी अशें चिंतले की बाबा आपूण ह्या स्पेसिफीक मँग्रुव्ज आसा कांदळवण म्हणटा. हा, कांदळवन. आम्ही एका कांदळवन म्हणतो, चीप म्हणतो. चीप. हा, चीप. कांदळवण केन्ना आपूण राखचेशें दिसलें तुमकां फर्स्ट टायम? म्हणजे खंयच्या वयाचेर आसतना तुमकां दिसलें की आमी हे राखूंक जाय म्हणून? हे म्हाका 8-10 वर्षाच्या असल्यापासूनच बापाशान सांगल्यान हेका सांभाळूंक होया, ह्या जगला तरच आपण जगतलो म्हणून म्हाका थंयसूनच हेच्या बद्दल सांभाळूचो असो आवड निर्माण झाली. मागीर तुमचे विरोधी खूप जालो म्हण आयकले तुम्ही, रातचो चोरून येवन. बऱ्याच वेळा आम्ही लावलेले रोपा म्हणजे झाही काढून टाकायची लोक थोडे पहिले आमका हे धमकी पण द्यायचे, तुम्ही लावू नको, खाडी भरान जाय, तंबूक जाय. त्याच्यामुळे ही जी मच्छर येतात ती सगळी ह्या मँग्रोव्जमुळे येतात असं लोकांचा अजून गैरसमज आहे. पण खऱ्या पाण्यात हे मच्छरीचे जे काही हे असतात अंडी ते घालू शकणार नाही असं शास्त्रानं प्रूव्ह केलेलं असं. तरी पण अजून काही लोकांका आता समाधान नाही असं. त्यांचं आता तर हो समजासाठी एक लहान म्हणजे बालवाडीची शाळा असतात थंयसूनच सगळ्यांका ह्याच्या लोकांका ते शिकावूक सुरुवात करू या सरकारने. तुम्ही हांगाच येऊन रातचे चोरून लायताली झाडां. हा, हे आयकल्लें हांवें. हेजे पयलीं तुमकां मेळटलें, तुमी सांगलें की हो रात्रीचे आम्ही एकदा आपले कोल्हापूर युनिव्हर्सिटी बरोबर मोठं एक हे केलं होतं. रातोरात आमची त्यांच्या लोकांनी जो 40-50 हजार लावलेली रोपा काढून टाकली. या आता काढून टाकपी लोकलच. हा, लोकल तुमचे शेजारी. आता असं कसं म्हणायचं, आपण बघलो नाही तर. आणि आमका हाय वाडीत राहायचं त्याच्यामुळे काही लोकांना काढून टाकली. मग तुम्ही जागृती कशी तयार केली लोकांमध्ये? आता काय ती सगळ्याकडे टीव्हीवर जागृती झाली किंवा लोकांका समजला किंवा सरकारने पण हे का आता 302 असं कलम लावलो. ह्या लोकांका आम्ही पठवून सांगतो, मुद्दा जास्त हे करून सांगतो की हे का तुमका तोडलास तर तुमका जामीन होऊचो नाही, तुमका आतमध्ये येऊन टाकतले. आणि हे गरजेची गोष्ट असा, हे इतर झाडांच्या ह्याच्यापेक्षा हे 6 पट कार्बन डायऑक्साईड शोषून घेऊन शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठा करतात. ह्या लोकांका आम्ही सांगतो. जसा जगाचा फुफ्फुस अमेझॉन असा, मुंबईतला आर्या, तसा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला फुफ्फुस असा. ह्याच्यामुळे आमका शुद्ध हवा मिळता असा. अधिक ह्यांच्या पाण्यात माशांचा सुद्धा अन्न असा, ग्लुकोज असा, प्रोटीन असा. त्याच्या समुद्रातले बरेचसे मासे हय कवटा घालूक आणखी पिल्ला घालूक हय आणि त्यांना सुरक्षित ठिकाण गावता म्हणून ह्या कांदळवनात किंवा चिपीत येतात. हे आता लोकांका पटाका लागला थोडा त्याच्यामुळे आता पट्टा. आता विरोध जायना. आता विरोध जायना, काय नाही. आता तोडणाऱ्याचे लोक आता हे आमच्या बरोबर पण असतात आणि ते पण असं कोण त्यांच्याकडे गेलो तर त्यांना पण ते पण दाखव घेऊन येतात. ओके, म्हणजे जे पहिली तोडी ते आता संवर्धन करतात. हा, संवर्धन म्हणजे हे व्यवसायासाठी संवर्धन म्हणजे थोडक्यात असं ह्याच्यापासून थोडं चलन मिळाक लागलो सगळ्यांना. आता
कांदळवनान येवप आणि ताकोवप हे एक टुरिझम टुरिझम झालो आणि पर्यटन झालं आणि हो इको टुरिझम असं म्हणजे लय होता कामा नये. पण ते येताना सुद्धा आम्ही पण काळजी घेऊ कोय की प्लास्टिकचे बाटले, प्लास्टिकचे काय कसला किंवा आम्ही जो कोण बोट कोण घेऊन येत त्यांनी पण आधी लोकांका सांगा खोया आणि लोकांनी सुद्धा आधी ह्याची जागृती ह्याची लोकां जेवलेले पत्रावळी किंवा पाना सुद्धा आडून हे खाडीत टाकतात. आता पण तुम्ही विरोध करता हा तेका पण आम्ही सांगतो तर ते आमका सांगतात आमची ती पूर्वंपार पद्धत असा किंवा प्रथा आमची अशी असं हे सांगतात. ओके, सो आता या खाडी विषयी उलयता आसतना आमी आता फर्स्ट टाइम म्हाका दिसता खुबश्या लोकांनी पयशानूच मँग्रोव्ज पळयल्या, जाल्यार आमी सध्या मँग्रोव्जाच्या मदीं मँग्रोव्ज म्हणजे हो आता ह्यो मँग्रोव्ज मधलो एबिसिनिया मरीना किंवा एका आम्ही तिवर म्हणतो. आता तुमका प्रत्येक मँग्रोव्जाच्या प्रजातीचे नाव खबर आसा? बरोबर मी आता वळखाक लागले सगळ्या पहिल्या. एका कितें एका हो तो एबिसिनिया मरीना एका आम्ही तिवर म्हणतो आणि ह्याच्यात अजून एक दुसरी एक जात असा एबिसिनिया एपिसोनोलसिस. याचे दोन तिवराचे दोन जाती असतात आणि हे तांदळाचे हे 5 जाती असतात. ते कांदळाचा तो समोर दिसतो त्याची नावं पाठ हा आणि हो ह्या त्याच्या कांदळाची ह्या ते बी असा ही बघा हे रायझोफोरा अल्पिक्युलेटा असा एका आम्ही कांदळ म्हणतो. ह्याच्यातले 5 जाती असतात रायझोफोरा अल्पिक्युलेटा, रायझोफोरा मिक्रोनोटा, ब्रोगेरा जिम्नोरायझा, सिरियफ स्टँगलने कॅन्डेलिया कॅन्डेल आणि ह्या झाडाची बी असा ही आता शेंग दिसतात आणि त्याची निसर्गानं अशी रचना केल्यान असा की खालून टोकदार असा ती अशी जमनीत पडली की आपोआप ती परत मातयेत रुपता आणि त्याच्यापासून परत नवीन झाड तयार होता. म्हणजे माणूस लायत असो आमचो निसर्ग किंवा देवान अशी त्याची रचनाच अशी करून ठेवली आहे की आमच्यावर त्यांचो निसर्गाचो माणसार विश्वास नाही होतो की लावतील की न लावतील म्हणून त्याने एका अशीच रचना केल्यान हे आपोआपच हे जास्त ते रुजले असतात आणि व्हावान जातात ते उभे रावले काय परत त्याच्यापासून झाड तयार होता. आता हे सगळी तुमका इंग्लिश नावां पाठ आसा? हा थोडी असतात. तुम्ही आता खूप सांगली इंग्लिश नावां. इंग्लिश म्हणजे सायंटिफिक नेम. हा सायंटिफिक आणि ताका मराठीनी नावां मराठी पण नावं असतात. कितें म्हणटा ताका? एका आम्ही आता तिवर म्हणतो हा आणि ती 5 तेका कांदळ म्हणतो आणि दुसरो एक तो झायलोकॉर्पस ग्रॅनाटम तेका आम्ही बेलांडो म्हणतो. हा आणि हेजी सरस आसा तेका एक्झोकोरिया हागा लोकां तेका आम्ही उर्शी म्हणतो. तो पॉयझन युक्त झाड असा. वजनयुक्त? हा म्हणजे त्याचं जर डीक लागलो तर असे सूज येतात जास्त रस खालो तर थोडं त्रास पण होऊ शकतात. अच्छा. हा ही झाडां कशी आता एक झाड आणि दुसरे झाड वेगळे कसे आयडेंटिफाय? पानावरसून आणि त्यांच्या ह्याच्यावरसून चामड्यावरसून आम्ही त्यांची ह्या करतो प्रतवारी करतो आणि आमका आता ते नजरेतच आमच्या बसान गेले सगळे. ते पळयना बरोबर कळटा तुमका? हो बघल्याबरोबरच समजता. तो आता तो कांदळ असा तो रायझोफोरा आणि हो आता आयविसिना ह्यो तिवर असा. एका जाग्याचेर एकूच तरेचे नसता, वेगवेगळ्या तरेचे आणि ह्यांच्याकडून माणसाने एकाठ्ठे रावाचा शिकवून घेऊ कया. हे एकाठ्ठे आता हे 20 जातीची झाडा आणि ह्यांची 9 कुळातली ती वनस्पतीच्या 9 कुळातली ही 20 जाती आहेत आचऱ्यात. ते एकाठ्ठे कसे गुन्ह्या गोविंदान नांदतात. लोकांका समजा को ह्यांच्यावर लोकांनी आदर्श घेऊ कयो की झाडा वायल्यान सारखे लोक मारता वयल्यान तांका. हा आणि ह्या भारतीय ह्यांका जीव असता ह्यो सुद्धा आपल्या भारतीय शास्त्रज्ञानच शोधून काढलेलो असा जगदीशचंद्र बोस आणि त्याच भारतात आज दरवर्षी 7 अब्ज झाडा आम्ही तोडली जातात. तुमचा अभ्यास मातसो खूपच हे दिसता गहन. तुम्ही आणि हे समृद्ध पर्यावरण ह्याच्यासाठी प्रत्येक माणसाच्या मागे जवळजवळ 435 झाडा येऊ होई तर आता तो प्रमाण असा साधारण 22 एवढा विषम प्रमाण असा. त्याच्यामुळेच कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण लय वाढलो असा. हांगा तर कितें मेळटा हातून? हय याच्या आतमध्ये पान विंचू असत, पान साप असत, हुद मांजर असत, सी ऑटर्स, अजगर पण असत. व्हावान येतात हौरी लोक व्हावान येतात ते जंगलातले आणि ते हयच राहतात. आणि भारतीय अजगर 2 वर्ष 9 महिने काही न खाल्ल्याशिवाय नुसतं उपाशी रावल्याचा तो रेकॉर्ड असा. अच्छा, ते हांगा रावता. हा आणि हय मँग्रोवचे म्हणजे ह्या कांदळवनाबरोबर वाढणारे खाऱ्या पाण्यातलीच 10 प्रकारची गवता असत आणि सगळ्यात जगात गवताचाच कुटुंब मोठा असा. 7000 प्रकारची गवताचे प्रकार असतात आणि ह्यो बांबू सुद्धा एक गवताचाच प्रकार आणि ऊस सुद्धा ह्यो गोड गवतच असा. हांगा 7 प्रकारची गवता मेळटा. आता ह्या प्रचंड वृक्षतोडीमुळे मधमाशाने सुद्धा हे ह्याच्या चिपितच किंवा मँग्रोव्ज मध्ये आश्रय घेतलेली आहे. आणि आपल्या अल्बर्ट आइन्स्टाईनने बऱ्याच वर्षापूर्वी म्हटल्या ना पृथ्वीवरची साधी मधमाशी नष्ट झाली तर 7 वर्षात पृथ्वी सुद्धा नष्ट होईल.
त्याच्यामुळे मँग्रोव्ह हे आता लय महत्वाचं झाला, कारण मधमाशी नसले तर शेती किंवा परागीकरणच होऊचा नाही, का धान्यच पिकाचा नाही काय. So, आतून मधमाशांनी आपण राहून घेतला, हा. घरा बांधल्या. हा, घरा बांधल्याने, कारण जंगला तोडली गेली ना, सगळ्याकडे शिमटाची जंगला झाली. सो हांगा रावता ह्यो. हा, तुम्ही NIO आसा गोंयान पळया, राष्ट्रीय समुद्र हा. विज्ञान संस्था हा. आसा, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ होय. ओशनोग्राफी, थंय हाचो अभ्यास जाता. त्यांच्याकडे माका एकदा त्यांनी निमंत्रण दिलेले, माझं ते सत्कार पण केल्याने. त्यांचं NIOचे आमचे आपले कैलासवासी डॉक्टर अरविंद उंटवाला हे आमचे लय मित्र होते, आणि त्यांच्यामुळेच आम्ही ह्या याच्यात जास्त योग लागलो, आणि त्यांच्यामुळे आमका जास्त याच्यातली माहिती समजली, किंवा ते लय चांगल्या याच्यातला मॅंग्रोव्ह मधला म्हणजे कांदळवनातला काम करीत होते. या हातून कांदळवनान वेगवेगळे पक्षी असतात. पक्षी असत, खंयचे खंयचे पक्षी असतात? इथले सँड पायपर असत, त्याका आम्ही टिवळो म्हणतो. हा. परत किंगफिशरच्या काही जाती असत, त्याका आम्ही डिचो म्हणतो किंवा खंड्या म्हणतात त्याका. परत गे हेरॉन असत, राखीव बगड्याचे काही जाती असत. व्हाईट बेलड सीगल असत, त्याका आम्ही काकण किंवा समुद्री गरुड म्हणतो. परत हे हॉर्नबिल असत, म्हणजे ते बाजूच्या जंगलात असे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात मिळून जवळजवळ 435 पक्ष्यांची ह्या असतात. म्हणजे हांगा कितले मेळटा? हय बऱ्याच सगळ्या ह्याच्यातले बऱ्याचपैकी असत. मायग्रेटरी बर्ड्स हा, मायग्रेटिव्ह बर्ड सुद्धा इल्लेले असत. खंयच्या राष्ट्रातल्यान ते येतात? कदाचित सायबेरिया इल्ले असतील, युरोपामधून इल्ले असतील. त्यांचं तितको आमका ह्या नाही, अभ्यास तितको मोठोसो नाही, पण ते कदाचित थैसून पण इल्लेले असतील. पुढून ते मायग्रेटरी म्हणून कशे काय? ते काय आहे आमच्याकडे नसतं ते. आमच्या इतक्या वर्षात ते आम्ही आता ते फक्त काही हिवाळ्याचा कालावधी झालो काय ते दिसतं, त्याच्यामुळे आमका समजलं हे कसं तरी पाहुणे आमच्याकडे इल्लेले असत. ते हिवाळो कदाचित- सोपलो की हा. जातात ते. आता पावसान ते वचपाना. पावसात ते जातले असत. आता वचपाची तयारी. हो, आता ते कार्मोरंट सुद्धा, ते वॉटरको सुद्धा, ते त्याका चीनमध्ये त्याने ते प्रशिक्षित करून आणि त्यांच्या गळ्यात अशी एक रिंग टाकतात आणि पायाक रशी, आणि त्यांच्याकडून मासेमारी करून घेतात आता ते वॉटरको किंवा कॉर्मोरंट जवळ. हांगा आता जे मायग्रेटरी बर्ड्स येतात पळय, ते पहिलीपासून येताले की ते तुम्ही- पहिल्यापासूनच येतात. पहिलीपासून हा. येतात? आता संख्या वाढल्या त्यांची येवपाची, संख्या वाढली असा. तुम्ही हे राखून दवरला? हा, हे राखून असं. आणि हे एक महाराष्ट्रातल्या एकमेव खाऱ्या पाण्यातली देवराई सुद्धा आहे. देवाचे रामेश्वर आमचं देव असा, त्याच्या नावाने ही देवान अशी आम्ही पूर्वजांनी आमच्या चांगली हवा बिवा येण्यासाठी अशी हे राखून ठेवलेला आहे. ह्या असा देवराई म्हणटा आसतना गोंयानूय देवराई आसा, पण त्यो जमनीचेर आसा आणि देवाची जागो म्हणून राखून दवरता. खाऱ्या पाण्यातली सगळ्यात महाराष्ट्रातली एकमेव महाराष्ट्रातली देवराई एकमेव असा देवराई. पहिली महाराष्ट्रातली. जी देवाच्या देवाच्या नावाने नावाने झाड तोडप म्हणजे पाप हा अशें. हा, पाप असा. आणि आणि ते पहिलीच केल्ले दिसता की कोण तरी झाडां चोडटली. पहिलं हय आचरा ह्यो गावच असो असा की त्यांना सगळा शास्त्रीय असा म्हणजे लेवलचे सगळे त्यांचे असे रीतिरिवाज असतात. त्याच्यामुळे त्याने अशी सुद्धा पद्धत केलेली असा. आचरातले असे एक गाव आमची एक पद्धत असा की दर आम्ही 5 वर्षांनी गाव सुद्धा शुद्ध हवा होण्यासाठी खाली करून दुसऱ्या गावात जाऊन राहतो 4 दिवस. अशें आसा. म्हणजे त्याच्यामुळे हय सांडपाणी होणार नाही, डास होत नाही. आणि पहिले प्लेगाचे साथी इले काय लोक कसे गावाचे गाव खाली करून जात, तीच सायंटिफिक पद्धत, शास्त्रीय पद्धत आमच्या पूर्वजांका आधीपासून माहिती असा. त्याच्यामुळे त्यांनी ही पद्धत लय वर्षापासून आमची चालू केलेली असं. 4 वर्षांनी एकदा? हा, 4 वर्ष 5 वर्षांनी एकदा. 5 वर्षांनी कितले दिस? 4 दिवस 4 दिवस गाव बंद असता? गाव बंद सगळा गावातलं बंद, सांडपाणी बंद, कचरो नाही काय आणि नाही. खंय वता आणि म्हणजे? आम्ही जंगलात जाऊन राहतो. त्याच्यामुळे आमका जंगलाची सुद्धा आणि निसर्गाची सुद्धा इथल्या हायच्या लोकांक आवड निर्माण जाता. निसर्ग सुद्धा थोडं शाप राहता. निसर्गात सुद्धा त्याका पण कोणतरी माणसं आपल्याकडे इली अशी वाटतात ना. रवा तुमचं लॉकडाऊन 4 दिवस? हा, 4 दिवस त्याका आम्ही गाव पळण असं म्हणतो. गाव किती? गाव पळण. गाव पळण. हा. आणि या सगळ्या लोकांनी जर सगळ्या भारतातल्या किंवा लोकांनी केल्यानंतर ही शुद्ध हवा अजून चांगल्या होत. काही दुसऱ्याकडे जाऊन थोडे दिवस राहतील तर आपलं गाव सुधरात आणि हवा सुद्धा स्वच्छ होईल. माझी सगळे लॉक मारून वच्चे पडते. हा, पण चोरी बिरी असला काय कधी काय होणार नाही. कोण कधी केलं. गोरवा असं त्यांना किती करता? गोरवा आमची पहिलाडी पेवान जातात. तुमची आणि एक असा हांगा की हांगा जे न्हंय असा हं. त्या न्हंयतल्यान गोरवा पेवून तेवढे पेवान पहिलाडी जातात. पहिलाडी आम्ही राहतो ह्यो मालवण तालुको आणि बाजूचो हा तो देवगड तालुको. या खाडीमुळे 2 तालुक्यांचो असो मधली या गोरवा उदकातल्यान पेवता आणि उदकातून पाणी असून पेवान पहिलाडी जातात चराक.
थंय वता हो. डेली व्हरून हाडटा तुम्ही डेली जातात ताका बोटीन बिटीन घालून नाही लहान असलं तरच बोटीत घालतो पण तसा आवशी बरोबर तर एका दिवसाचा वासूर असतं तर पेवान येता एवढं पेवन त्यांका हेंका गायंका किंवा जनावरांका माहिती असतं नेक्स्ट पास एक आमकां ते करून दाखोवचें पडटलें तुमकां गोरवां बरोबर आमकांय व्हरचें पडटलें आमकां पेंवपा येना आमी बोटीन येता ओके सो म्हणजे 4 दीस अशे 5 दीस अशे असता हा. की तुम्ही गांव सोडूनच वता होय आणि पहिली पासून प्रथा पहिल्यापासून प्रथा आहे आणि कोण एकटो सुद्धा रावना गांव नाही कोण नाही राहणार सगळ्यांका जाऊक आवडता आणि काय ते बरा वाटतं ना आणि हेरवी आपण गेलो तर सगळे घरातले जाणव नाही एखाद्या घर राखा कोणाक तरी ठेवचा लागता त्याच्यामुळे आमच्या कुत्र्यापासून कोंबड्यापासून तो गाय वासूर काय बैल म्हस ढोर पोर असं ते सगळ्यांका म्हाताऱ्या सगळ्यांका आम्ही घेऊन एकदम अशी मोठी पिकनिक सारख्या सगळ्यांका एकदम बाहेर जाऊक मजा करूक गावता तुमच्या गावात भायले लोक येऊन रावले ते बी मागीर जॉईन जाता तुमकां हा ते पण जातात ते बी जॉईन हा जाता ते पण जॉईन जातात ही प्रथा म्हाका दिसता खंयच ना गावात असं हय आमच्या बाजूक चिंदर म्हणून गावात हय असा वांगणी म्हणून गावात हय असा हा थंय आसा हा कोकणात ही एक प्रथा कोकणातली आसा. ही असा प्रथा आहे म्हणजे हे प्रथा म्हणण्यापेक्षा हे शास्त्रीय उद्देश असो ठेवून त्यांनी पूर्वजांनी लय त्यांका डोक्यात होता त्यांनी हवा शुद्ध होण्यासाठी किंवा इथले डासबीज समजा सांडपाणी किंवा असं मोरियेतला पाणी आम्ही बंद केलं तर ते डासबीज तयार होऊचे नाही ना म्हणून ता केलेला असा गाव निवळ गाव निवळ जावं खंय गाव सुधराक होयो गाव स्वच्छ रावाक होयो आता तुमचे फुडें प्लॅन कितें आसा हातून आणि कितें प्लॅन आसा वाडोवपाचे पर्यटनाचो पर्यटन म्हणजे हो असं बेताचोच रवलो तरी चलात आमकां पर्यटन लय पैसो नको फक्त पर्यावरण आमकां किंवा ही हवा आमकां महत्वाची हा हवाच जर रवली नाही किंवा तर आमचं पर्यटन आमकां चलतला पर्यटनाच्या नावा हा. खाला घाण करपा प्रदूषण घाण प्रदूषण होतला लय होतला आता हे तुम्ही आता लाईफ जॅकेट लावला तसा तुमका अजून 20-25 वर्षांनी ऑक्सिजनचो सिलेंडर लावचो पाळी आहे सारखे हा? सारखे सारखे सो ते हाडोवपा खातीर आमी आता सुद्धा होतो कोणतो नवीन इल्लो हा तो कोरोना केसापेक्षा 900 पट तो बारीक तो विषाणू त्यांनी अख्ख्या जगाची झोप उडवून टाकल्या आणि ऑक्सिजनचं तेव्हा काय महत्व होतं तो लोकांक समजलो तुमकां हांगा कोरोना लागलो काय ना हय नाही हय येऊचोच नाही कोरोना हय शुद्ध हय मिळते का तो त्याचं येऊचोच आज नाही कोरोना लागलो नाही नाही लागलो लागूच ना नाही आम्ही मग मास्क बीस घालून अजून भोवताले आजे सो देव बरें करू धन्यवाद तुम्ही वेळ दिला म्हणून ते कामार आसतना तांकां आमी घेवन आयले वाडेकर एक मनीस जाणें सुरवात केली मँग्रुव्ज हांगा लाव आशिल्ले मँग्रुव्ज प्रोटेक्ट करपा खातीर पयलीं गांवांतल्यान विरोध जालो आनी ताच्या उपरांत लोक तांच्या बरोबर आयले दिस इज वन ऑफ द सक्सेस स्टोरीज आमी तांकां खरेंच देव बरें करूं म्हणटा की तांणी गोंया खातीर तरी उदाहरण घालून दिला की गोंयकारांक जर जाय जाल्यार गोंयकार अशेंच गोंयान करूं शकता आणि सगळ्यांत मोठें म्हत्वाचें पर्यटन जेम ते मजा आसल्यार परवडटा कारण आमकां ऑक्सिजन म्हत्वाचो तुम्ही पळयतात पासय येवा कोकणान कारण आमी सद्याक कोकणान भोंवत आसात ऑन युअर फेवरेट वेबसायट www.goaNewsUp.com आणि प्रोडक्शन पार्टनर्स आसा आमचे goaviolent.com आणि जो मनीस येदोच्यान हात तागेले दुखत आसा आणि मोबायलार शूट करता तो म्हणजे आमचो कॅमेरामॅन ताचें तोंड दाखोवया विवेक तामणकार जो येदोच्यान कॅमेरा घेवन आसा विवेक कशें दिसता बरा हरशी तू कॅमेराच्या फुडें आसता आतां फाटीं रावन कशी दिसलें आम्ही आता काय सांगला होता तुमका कसा वाटला हय सांगला ते कशें वाटलें ते सांग